सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। आडाळी MIDC परिसरात मोठ्या प्रमाणात झालेल्या खनिजयुक्त माती चोरी बेकायदेशीर उत्खनन प्रकरणाची गंभीर दखल उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतली। शिवसेना पदाधिकाऱ्यांसमोरच जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ चौकशी व कारवाईचे आदेश दिलेत। या प्रकरणात संबंधित महसूल व पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होणार असल्याची माहिती दोडामार्ग शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी दिली आहे। पाहूयात। आज आम्ही रत्नागिरीमध्ये जाऊन स्वतः उदय सामंत यांची भेट घेतली। त्यांनी त्या ठिकाणी वेळ दिला होता, त्याप्रमाणे आज त्या ठिकाणी चर्चा झाली। त्या चर्चेमध्ये संपूर्ण आडाळी MIDC मध्ये जे मायनिंगचं उत्खनन होत आहे त्याबाबतचे सर्व फोटो आणि सगळ्यांचा अहवाल आम्ही त्यांना सादर केला आणि त्यांना वस्तुस्थिती त्या ठिकाणी सांगितली। त्यांच्या अधिकारी वर्गाने त्या ठिकाणी पूर्ण कल्पना त्यांना दिली नव्हती व त्यांना वस्तुस्थिती सांगितली की मायनिंगचे प्लॉट डेव्हलपमेंटच्या नावाखाली या ठिकाणी अवैध मायनिंग वाहतूक मोठ्या प्रमाणात केली जाते आणि अनेक लोक यामध्ये सामील आहेत आणि सरकारी यंत्रणा ज्याच्यावर याचा वचक पाहिजे म्हणजे एक तहसीलदार, दुसरे पोलीस यांचं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही आहे। 2 ते 3 वेळा आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी त्यांच्याकडे तक्रारी नोंदवल्या। तक्रारी नोंदवल्यानंतर शासकीय फोर्स म्हणजे एक पथक नेमलं आणि पथक कारवाई करणार म्हणून सांगितलं। याच्या पलीकडे त्यांनी काहीही केलं नाही। त्यामुळे आमची अशी मागणी आहे की ज्या ज्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे त्याचा सर्वे करावा आणि त्या संबंधित जमीन प्लॉट धारकावर त्या ठिकाणी कारवाई करावी, दंड आकारावा। त्याप्रमाणे तालुक्यातील इतर गावामध्ये तुम्ही या ठिकाणी एखाद्याला उत्खनन झालं, अवैधरित्या रात्रीचं उत्खनन झालं, ते सापडले नाही तर 7-12 जमीन मालकावर त्या ठिकाणी कारवाई केली जाते। तशीच कारवाई या ठिकाणी करावी। त्याचप्रमाणे ह्या गोष्टीबरोबरच आडाळी MIDC मध्ये नवीन उद्योग व्यवसाय आणण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी चालना द्यावी ही मागणी सुद्धा आम्ही या ठिकाणी केली। त्याचप्रमाणे आडाळी MIDC ही ग्रीन झोन MIDC म्हणून जाहीर झालेली आहे। त्यामुळे अनेक उद्योजक आम्हाला जे भेटतात, उदाहरणार्थ फार्मास्युटिकल उद्योजक असतील, केमिकल उद्योग असतील, तर ते म्हणतात की त्यामुळे आम्ही या ठिकाणी येऊ शकत नाही। परंतु गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपले जे युवक या ठिकाणी कामाला जातात, करासवाड्यासारख्या भागामध्ये अनेक फार्मास्युटिकल कंपन्या आहेत, तिथे ते कामाला जातात। तर त्या कंपन्यांचं या ठिकाणी जर निर्माण झाल्या तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोजगार निर्माण होऊ शकतो। त्यासाठी आडाळीचा ग्रीन झोन MIDCचा शेरा काढून ती सगळ्यासाठी ओपन MIDC करावी अशी त्या ठिकाणी मागणी आम्ही केलेली आहे। त्याचप्रमाणे MSCBचे जे काम MIDCतलं थांबलेलं आहे ते थांबलेलं काम लवकरात लवकर पूर्ण करावं। तसंच ज्यांनी या ठिकाणी प्लॉट घेतलेले आहेत त्यांना सुद्धा एक ठराविक कालमर्यादा घालून त्यांनी ते आपली कारखाना किंवा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू करावा, यासाठी आपण बैठक घ्यावी असं त्यांनी सांगितलं। त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की आपण येत्या काही दिवसामध्ये या संदर्भात स्वतंत्र अशी बैठक लावून या सर्व विषयांची नेमणूक करू। त्याचप्रमाणे येत्या 2 दिवसामध्ये जे उत्खनन होत आहे त्याबाबत योग्य ते कारवाई सर्वांवर करू।